नमस्कार मित्रांनो. आज आपण चाललोय कल्याणला. एक सेटअप ट्रेनिंगचं काम आहे. अशी आपली 3 कामं आहेत. पण जी 2 कामं आहेत त्यांची इच्छा आहे की त्यांचं मटेरियल लिखण्यात आलं पाहिजे, त्यांची माहिती लिखण्यात आली पाहिजे. त्यामुळे आपण त्यांचं ब्लॉग नाही करणार आहोत. फक्त आपण एक कल्याणचा ब्लॉग करणार आहोत. आणि लास्ट ब्लॉग मध्ये जे आपण उल्लेख केला गद्दारांचा, त्याच्यानंतर आपल्या बऱ्याच शुभचिंतकांचे आपल्याला वेलुशाचे कॉल आले. तर सर तुम्ही त्यांच्याकडे आता दुर्लक्ष करत जा, त्यांचा विषय घेऊ नका. तर मित्रांनो, त्यांचा उल्लेख अशासाठी केला मी, एवढा डीपमध्ये बोललो नाही त्या व्हिडिओमध्ये. उल्लेख करण्याचं कारण असा का एवढ्या वर्षे मी त्यांना मदत केली, माझा किमती वेळ त्यांना खर्च केला, त्याची काही जाण ठेवली नाही, उलटी गद्दारी केली. परंतु फक्त गेले 6 महिने झालेत, 7वा महिना चालू आहे. 6 महिन्यामध्ये मी स्वतःसाठी जो वेळ दिला, जो वेळ आधी आपण त्यांच्यासाठी खर्च करत होतो, तोच वेळ मी स्वतःसाठी दिला. तर त्यात माझ्यात काय बदल झाले ते मला कळतंय. माझ्यात काय सुधारणा आली, काय माझी प्रोसेस चालू आहे, हे ज्या गोष्टी कळतात तेव्हा कुठंतरी दुःख वाटतं का जर 6 महिन्यात एवढं काय घडू शकतो मी स्वतःसाठी, स्वतःला वेळ दिल्यानंतर. तर तोच वेळ जर मी जेव्हा त्यांना देत होतो तेव्हा स्वतःसाठी दिला असता तर आज मी कुठे असतो. यामुळे तो उल्लेख केला. पण असो, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आपण नेहमी असंच बोलत असतो, ज्याचं कर्म त्या संघ. आपण आपले कर्म करत राहायचं. आणि नक्कीच मी गद्दारांचा विचार करून मी काय करणार ना असा विषय नाही. तुमच्यासाठी नक्कीच काही ना काही करत राहील मी. लवकर अजून काहीतरी आपण वेगळं पण दाखवायचा प्रयत्न करू. अजून बरेचसे पत्ते आपले खोलाचे बाकी आहेत. मी तुम्हाला पहिल्या ब्लॉगमधून सांगत आलोय. मी ज्या ज्या गोष्टी ओपन करतोय या 5 ते 10% आहेत. परंतु सांगण्यामागचं कारण तो होता, कारण आपण त्यांना एवढा वेळ देऊन ते आपले उरपाटले. आणि उरपाटल्यानंतर आपण फक्त 6 महिने स्वतःला वेळ दिला, ज्या गोष्टी स्वतःसाठी केल्या. त्यानंतर माझ्यात हा बदल आहे. एवढ्या वर्षी बऱ्याच गोष्टी मी करू शकलो नाही, कारण मी समाजसेवेमध्ये जास्त वेळ देत होतो. कारण ज्यावेळेस आपण स्वतः या लाईनला आलो त्यावेळेस आपल्याला जे फील झालं का आपल्याला कोणी सपोर्ट नाही केला, कोणी मदत नाही केली, त्यामुळे आपण सगळ्यांना मदत करत राहिलो. प्रत्येक वेळेस आपण कुणाची अडचण आहे, कुणाचं काय आहे ते सॉल्व्ह करत राहिलो. पण तो आपला वेळ वाया गेला. आजही आपण समाजसेवा करतोय ना असं नाही, पण आज आपण आपल्या वेळेचा एक मोबदला घेतोय. भले फुल नाही फुलाची पाकली, पण घेतोय आपण. आणि ते घेतल्यामुळं आज आपल्यात जी प्रगती झाली आहे त्याच्यावरती हा विषय मला बोलायचा वाटतो. का जर मी त्यावेळेस यांच्याकडनं पैसे घेतले असते तर आज मला त्या गोष्टी दुःख नसतं झालं, त्या गद्दारी केल्याचं काय वाटलं नसतं. कारण आपण तेव्हा त्यांच्याकडून पेमेंट घेऊन काम केलेलं असतं. पण त्यांच्या फ्रीमध्ये काम करून सुद्धा ते आपल्याची गद्दारी केली, त्याचं दुःख होतंय. आणि जो वेळ आपण वाया घालवला त्या वेळेची किंमत मला आता कळतीये. म्हणून जी तलमलीने बोलतोय, बाकी काय नाही. असो, चला बघूया आता या व्हिडिओत मध्ये तुम्हाला काय दाखवायला भेटतंय. कारण समोरची व्यक्ती जवळ महिनाभर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि आपल्याला वेळ नव्हता म्हणून ते क्रॉसवर देखील खरेदी केला नव्हता, डिजिटल क्रॉसवर. ते क्रॉसवर घ्यायचं पण थांबले होते. नुसतं घेऊन करू काय बोलतात. आता आपण जेव्हा त्यांना म्हटलं का आता मला वेळ आहे, या दिवशी मी येतोय, तेव्हा त्याही क्रॉसवर घेतला. म्हणजे एवढं तुमच्या लोकांचा प्रेम भेटतंय का लोक वस्तू घेतानाही विचार करतात का आपल्याला वेळ आहे का नाही. पैसा त्यांचा यूज करणार ते आहेत, पण आज पण ते आपल्याला मान देत आहेत. त्याच गोष्टीचा अभिमान आहे, बाकी काय नाही. आणि या निमित्ताने अजूनही सांगावंसं वाटतं, आजही आपल्याला कमेंट येतात युट्यूबला, आपल्या कॉल मेसेज येतात का सर तुम्ही ऑनलाईन का ठेवत नाही. कारण जे लांब लांबचे लोक आहेत त्यांना येणं पॉसिबल नाही, तर त्यांची इच्छा आहे का तुम्ही ऑनलाईन क्लासेस घ्या, म्हणजे त्यांना ऑनलाईन जॉईन करता येईल. पण मित्रांनो, मला ऑनलाईन घ्यायला काही हरकत नाही आहे. उलट ऑनलाईन घेतली जास्त स्टुडंट जॉईन होतील. पण जो त्यांना थेअरी मी ऑनलाईन देऊ शकतो, पण जो प्रॅक्टिकल देणं गरजेचं आहे तो प्रॅक्टिकल ऑनलाईनला समजणार नाही. आणि जोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिकल भेटत नाही तो परत तुमच्या डोक्यात शिरणार नाही. त्यामुळे आपण ऑनलाईन घेत नाही. बरं चला, या विषयावरती जास्त बोलत राहिलो 4 तास पण कमी पडतील. भेटूया आपण आता लोकेशनला.
बघूया तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय दाखवता येतं ते. लोकेशनला पोहोचल्यावर आपण त्यांच्या क्रॉसरची ओपनिंग केली आणि लगेच वायरिंग करायला सुरुवात केली, कारण त्यांचा जुना क्रॉसर मॅन्युअल होता, ते त्यावरतीच वापरत होते. परंतु त्यांनी आपल्याला आधीच सांगितलं होतं त्यांना बरेचसे प्रॉब्लेम त्यात फेस करायला होते. त्यामुळे आपण बिफोरचं टेस्टिंग घेण्याचा वेळ नाही घालवला, कारण आपल्याला एका दिवसामध्ये 3 सेटअप करायचे होते. सर्वप्रथम आपण एक प्रीसेट तयार केला त्यांच्या साऊंडनुसार, त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार, का साऊंड त्यांचा 2A होता आणि बेस त्यांचे कॉमन होते. फक्त ते कधी 15 इंची टावर वापरायचे तर कधी लाईनर वापरायचे. मग त्यांच्या यूजनुसार आपण एक प्रीसेट तयार केला आणि आपल्या ट्रेसेस घ्यायला सुरुवात केली. काय माहिती आहे का, आता तुझे एकूण 4 मिनिट 4 HP आहेत, बरोबर आहे. मग त्या हिशोबात तुझी हाय जर 120 वॅटची आहे तर ती लेवलला पाहिजे, एवढी कमी नाही पाहिजे. हे बघता कळतं तुला. आले ना लेवलला. असा विषय या काय, या बऱ्याचशा गोष्टी आहेत, या प्रत्येकाला माहिती नाही. टॉप लाईन लेवा आता मग वाजलं घ्या, टेन्शन घेऊ नका. त्यांच्या इक्विपमेंटची सेटअपची त्यांना पूर्ण माहिती दिल्यानंतर आपण आपल्या फायनल कामाला सुरुवात केली, जो की आहे लिमिटर. कारण साऊंड जर आपल्याला सेफ वाजवायचा असेल, सेफ ठेवायचा असेल, आपलं काही नुकसान व्हायचं नसेल किंवा नुकसान होऊ द्यायचं नसेल, ते प्रॉपर लिमिटर सेट करणं गरजेचं आहे. आणि ते आपण सर्वात शेवटी करतो आणि त्याशिवाय आपण फायनल करत नाही आपलं काम, कारण आपण लिमिटर कंपल्सरी सेट करतो. तर लिमिटर सेट करायची पण एक पद्धत आहे. आपण अशी लिमिटर सेट करतो ज्याने काही क्वालिटी भेटली पाहिजे, साऊंडची क्वालिटी पण खराब नाही झाली पाहिजे ना, आपला मटेरियल डॅमेज झालं नाही पाहिजे. परंतु मार्केटला काही लोक आता आपल्याला नावं ठेवतात की आपण साऊंड सेट केला का साऊंड जरा कमी वाजतो, तर आणि त्याही सेट केला जास्त वाजतो. तर ठीक आहे, त्यांची यंत्री ठीक आहेत, आपण कोणाला नाव ठेवत नाही. परंतु तुम्ही चौकशी करा, नीट बघा. जे साऊंड प्रेशर आपण मारलेत त्यात कुणाचं एकदाचं नुकसान झालं नाही. सेटअप लॉंग लाईफ वाजला आहे, चांगला वाजला आहे, क्लिअर वाजला आहे. आणि जो सेटअप या नाव ठेवणाऱ्यांनी मारलेले आहेत ते सेटअप मी बघितलेत. कंपोनंट किती वेळा चाललेत, स्पीकर किती वेळा उडलेत, हाईस किती वेळा उडलेत. तर मित्रांनो, आपण प्रेसेट मारतो तर आपण नुकसान झालं नाही पाहिजे, हा माझा फोकस आहे. बेस किती वाढवला इथून? 90 हां 9 dB. टॉप मायनस केलाय का? तुझ्या टॉपच्या तुलनेत तुझा बेस कमी पडत होता, त्याला परिणाम तुझं मशीन पण. कारण तुझ्या स्पीकर 1800 वॅट आहेत, 1800 किती 3600 वॅट, म्हणजे एका चॅनल लोड किती येतो 33 वॅट लोड तुझा, आणि मशीन किती देते 2250. मग ते कमी पडते ना, म्हणून जर आपण इथून खोलायला लागलाय. लायनरीचा प्रेसेट झाल्यानंतर आपण लगेच त्याची टेस्टिंग घेतली. त्याची टेस्टिंग घेतल्यानंतर आता आपण दुसऱ्या सेटअपला सुरुवात केली. दुसरा सेटअप म्हणजे त्यांच्याकडे डबल 15 इंचीचे टॉप होते, टावर होते, ते पण ते कधी वापरतात लाईव्हसाठी, तर त्यांना तोही प्रेसेट करून पाहा होता. लगेच आपण ते लायनर उतरून टावर चढवले आणि या कामाला सुरुवात केली. तर याच्यामध्ये पण त्यांना जे प्रॉब्लेम होते त्यामध्ये दाखवून दिलं त्यांना, कारण बेस आणि टॉपमध्ये डिले वेगळा होता, लायनरचा डिले वेगळा होता आणि टावरचा डिले वेगळा होता. ते त्यांना काढून दिलं आणि त्यांना दाखवून दिलं आपण साऱ्या गोष्टी. ते तुम्हाला पुढे कळेलच. हे टॉप आणि ते टॉप आणि बेस यांच्यात डिले वेगवेगळा आहे. मग तुझे जेव्हा तेल लावशील ना, फिक्सेट मारतोय, आठवणीत तुला 14 नंबर लावायचे, या असताना 15, म्हणजे त्याची टावर लिहून ठेवलं त्यासाठी तुला कळवा म्हणून.
घे कानाला उचल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. Check, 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 बेस बंद केले. check, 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 बघा आवाज फुल बोललाय. check, जास्त बोलून टावर म्हणून आवाज येतो पटपट. आता येते का बघा. check, check, ते कधी होणार माहिती तुमचं, जेव्हा तुमचा इथून ओव्हर गेन जाणार ना तेव्हा. माईक कुठला पण सेट करता, कुठलाही तुमचा पॅड असो, माईक असो, काही का असं ना, PFL दाबायचा. इथून गेन सेट करताना 0dB सेट करायची. 0dBच्या कमी राहायला चालेल, जास्त आता कामा नाही. त्याला इनपुट जेवढा सफिशियंट येईल ना तेवढा तो आउटपुट टाकायला तुम्हाला सफिशियंट. हा पॅडला हा काढायचा, हा फक्त ओकलसाठी. हा काय लोकट आहे, म्हणजे जो लोच कट करतो ओकल मधलं. दाखवतो तुम्हाला, परत दाखवतो. check, check, कळला? हा लो कट कराडी आहे. हा फक्त जे माईक ओकल असतील ना त्यालाच दाबायचा, आणि चाटीला माईक असेल त्याला दाबायचा. बाकी याच्याला कशाला दाबायची ते गरज नाही. चला मित्रांनो, आपण आलो होतो कल्याणला. आकाश ना, अक्षय दादाचा साऊंड सेट करायला. तर साऊंड सेटवर झालाय. थोडा ट्रॉफिक मुळे त्रास झाला आम्हाला, कारण बाजूलाच रोड आहे. परंतु जेवढं जमलं आपण तेवढं आपल्यापर्यंत आपण ट्राय केलं RTA करायचा. आता त्यांना विचारून घेऊया, कारण ते याच्या आधी मॅन्युअल वापरत होते, बरोबर ना. आणि जवळजवळ महिनाभर कॉन्टॅक्टमध्ये होते, पण आपल्याला वेळ नसल्यामुळे काही क्रॉसर पण घेतला नव्हता. तर त्यांचं पण म्हणणं बरोबर होतं का जर तुम्ही येणार नसाल तर क्रॉसर घेऊन करू काय, तो पडून राहणार तसाच. मग आपण येणार म्हणून त्या 2 दिवसापूर्वी क्रॉसर घेतला, आपल्या समोरच ओपनिंग केली. त्याही खोलून बघितला पण नाही क्रॉसर कसं आहे कसं नाही. म्हणजे एवढं त्यांचं जेन्युइन पर्सन आहेत. तर त्यांना विचारून घेऊया त्यांना काय फरक वाटला मॅन्युअल आणि अॅनालॉग मधला. मॅन्युअल मध्ये थोडा बेस कमी होत होता, टॉप लाईन क्लिअर होती, लाऊड होती. 260 थोडा बेस आणि टॉप लाईन क्लीन वाजतो साऊंड. ओके, काय लाऊड पण वाजतो. तुमचे दोन्ही टॉप लावून बघितले दोन्ही ना, त्याचा वेगळा केला याचा वेगळा केला पिसेट. तुम्हाला कुठला आवडला? मला टावरचा जरा चांगला वाटला थोडा, कारण त्याला लो मिड भेटतोय. बेस चांगला होता. हा, कारण 15 इंच असल्यामुळे त्याला लो मिड भेटतोय. आणि तुमचा टॉप टॉप लायनरी मध्ये लो मिड कमी भेटतोय. कमी भेटतो. हा, पण लाऊड क्लीन लायनरी आहे. हा, अजून काय तुम्हाला फरक काय तुम्हाला जाणवलं काय? कारण मार्केटात बरेच जण ही कामं करतायत. तुम्हाला पण म्हणजे मला तुम्ही पैसे दिलेत, कमी कमी नाही घेतले. इतर म्हणजे असं आपण पैसे घेतोय कारण आपण RTA सॉफ्टवेअर वापर करतो. मग तुम्ही जे एक्स्ट्रा पैसे दिलेत त्याच्यात तुम्हाला वाटतंय का फायदा झाला? नाही ना, बरोबर. हा, फायदा. नक्की फायदा झाला. हा, कारण कसं माहिती का, असं ना काय व्हिडिओ करतोय आणि मी समोर येऊन म्हणून मला चांगलं बोला, जे आहे ते फ्रँकली आणि रिअल बोला. कारण तुमचं साऊंड ऐकायला पब्लिक नाही इथं, त्याच्यात तुमचा फीडबॅक ऐकून त्याच्या विषय ठेवणार ते लोक. बरोबर. तुम्हाला आवडली क्वालिटी? नक्की. 100%. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.